आता मला कास्टिंग बद्दल तुझ्या विचारायचं आहे की काय निकष असतात तुला ऍक्टर्स निवडताना? मी आत्तापर्यंत कास्टिंगच्या बाबत हा प्रयत्न केलाय की प्रत्येक नाटकात एक तरी नवीन कलाकार पाहिजे ज्याच्याबरोबर मी काम नाही केलं. आता जे काही मी 30-35 नाटकं आत्तापर्यंत केली असतील त्यामध्ये एक 5-1 वेळेला असं झालं असेल की नाही झालं, तीच कलाकार वापरले. पण उरलेल्या 30 वेळेला तरी हा प्रयत्न आहे आणि प्रत्येक वेळेस एक नवीन व्यक्ती येते नाटकात. आणि कास्टिंगचं मी आत्तापर्यंत काय 2-4 नाटकांमध्ये असं पण केलं की ऑडिशन घेतलंय, ओपन ऑडिशन कॉल देऊन पण घेतलंय. इंटरनली सुद्धा मला माहिती आहे की हा माणूस कदाचित करू शकेल, पण एकदा ऑडिशन घेऊन बघूया अशा पद्धतीनं सुद्धा गेलोय. आणि काही वेळेला अत्यंत ब्लाइंड कास्टिंग केलंय, मला माहिती पण नाही असं. आत्ता मी जे ते मगाशी म्हणलं बिलवेड करणार आहे त्यामध्ये 4 लोक अशी आहेत की ज्याच्यावर मी कामच नाही केलंय कधी आयुष्यात. त्यातल्या 2 लोकांना तर मी ओळखत पण नाही, मग कशाच्या ह्याच्यावर? मला माहित नाही, मग मी त्यांचं कामही पाहिलं नाही, मग कास्टिंग कसं माहित केलं? नाही मला. मी त्या व्यक्तीशी बोललो, पण तो आहे अस्तित्वात जगात हे कुठून कळलं तुला? नाही कुठेतरी भेटला मला, कुठल्या तरी काहीतरी एकत्र काम केलं होतं आम्ही कुठल्या तरी मेंटरशिप प्रोग्राममध्ये किंवा असं. आणि मला ती व्यक्ती आवडली म्हणजे ह्या रोलसाठी मला असं वाटलं की ती किती छान करेल व्यक्ती. तर त्याला मी विचारलं की करशील का? तो म्हणाला मी करीन. तसा तो येणार आहे, मला माहितीच नाही तो काय आहे. माणूस म्हणून तर नाहीच माहिती, Capacities- कलाकार म्हणून पण मला नाही माहिती कपॅसिटी वाईज तो काय आहे. आता मी जे गजब कहाणी केलं, मला वाटतं तू ते पाहिलंस. हिंदी हिंदी बघितलं, पाहिलं. तर त्यामध्ये जो त्या कमांडरचं काम करत होता तर त्या मुलाला मी ओळखत नव्हतो. मला तो बँगलोरमध्ये एका कॉफी शॉपमध्ये भेटला आणि तिथे मी त्याला म्हटलं, तो ऍक्टरच होता, मी तसाच भेटला होता तो की हाय हॅलो असं. मला तो आवडला, तर मग मी त्याला नंतर विचारलं की तू काम करशील का? तो म्हणला हो. तर तो बँगलोर सोडून पुण्यात आला तालीम करायला. त्यामुळे त्याला काही हे नाही. मी ठोकताळे खूप, नाहीत. आणि हे आत्ताचं नाहीये, मी जेव्हा छोट्याशा सुट्टीत केलं 2003 साली, तेव्हा मी रेडिओ मिर्चीमध्ये काहीतरी काम करायला गेलो होतो. तर तिथे एक मुलगा भेटला की तिथे माझं नाटकासंदर्भातच काहीतरी काम होतं. तर तिथे तो आरजे होता. तर तो म्हणला अरे मी बंगालचा आहे, मी कलकत्त्याचा आहे असं, आणि मला पण नाटकात काम करायचं, इथं काही आहे का काही ग्रुप्स? आणि हे म्हटलं आहेत पण मराठी आहेत सगळे. तो म्हणला ओ बरोबर. पण त्यामुळे आमची ओळख झाली. आणि मग मी सचिन छोट्याशा सुट्टीत दिलं, त्याच्यामध्ये एक पात्र होतं की जे परदेशाहून येतं, तर मग ते इंग्लिशच ठेवायचं आम्ही ठरवलं. आणि मग या मुलाला फोन केला, तू येतोस का, तुला आवडेल का? तर तो माणूस आला. त्यामुळे त्याला काही असं हे नाही. मला असं वाटतं फॉर एक्झाम्पल आत्ता जे मगाशी आपण म्हटलं, जो जयपूरचा माणूस मी निवडला, मला त्याचे डोळे वाटले की ह्या पात्राचे डोळे आहेत. तसं त्याला कास्ट केलं मी. त्याला बाकी निकष डोळे म्हणजे काय? काय म्हणजे नुसतं असं हे ढोबळ झालं, पण काय त्याच्यातलं काय? नाही. काय आहे की आत्ता मी जे नाटक करतोय ते एक एब्राहॅम आणि त्याचा मुलगा आयसॅक ह्यांच्या कथेवर आहे. आणि एब्राहॅम स्वतःच्या मुलाला एका पर्वतावर घेऊन जातो आणि त्याला त्याचा बळी द्यायला म्हणून तो त्याला घेऊन जातो आणि तो चाकू उगारतो. अशी ती सगळी गोष्ट आहे कुराण आणि बायबल आणि जुडायझम मधली. मग मला तो जो बाप आहे तो काही विलन नाही आहे, त्या मुलाला घेऊन जातोय आणि त्याला मारतोय म्हणजे काहीतरी आतमध्ये खोल आहे त्याच्या डोळ्यात ते असं. आणि ह्या मुलाच्या डोळ्यात मला काहीतरी ती माया दिसली, काहीतरी ते कन्फ्युजन दिसलं. म्हणून मग मी त्याला म्हटलं तू येतोस का? त्यामुळे त्याला निकष नाही आहे अनफॉर्च्युनेटली. आणि मी जेव्हा गजब कहाणी पाहायला आले तेव्हा गीतू आणि हत्ती, हो. म्हणजे हे इमॅजिन कसं केलंस तू? आणि दुसरं असं की तो मेल हत्ती आहे. मेल मेल हत्ती. हो. पण गीतूच्या बाबतीत असं झालं की मी एकदा मुंबईमध्ये असताना एका लोकलमधनं चाललो होतो आणि तिथे असं होतं की ते जेंट्स कंपार्टमेंट होतं आणि त्याच्यामध्ये एकच बाई होती जी त्या कंपार्टमेंटमध्ये होती. आणि ते काहीतरी विलक्षण होतं, अत्यंत ड्रमॅटिक होतं. कारण तिला हे माहिती होतं की ती सगळ्यात वल्नरेबल आहे खरं तर आत्ता,
आणि ती पोट्रे असं करत होती की ती सगळ्यात स्ट्रॉंग आहे, म्हणजे कोणी मला हात लावून दाखवावा. आणि ती फक्त उभी होती, म्हणजे ती काही करत काहीच नव्हती. ऍटिट्यूड तिचा, पण तो ते प्रेझेन्स. ते एक अत्यंत ड्रमॅटिक गोष्ट मी बघितली. आणि मग तेव्हा या हत्तीची गोष्ट एक्सप्लोर करताना असं झालं की तो हत्ती दिसायला अत्यंत स्ट्रॉंग, सगळ्यात ताकदवान, सगळ्यात मोठा प्राणी, आणि आतनं तो किती वल्नरेबल असेल, कारण काय त्याला त्यांनी सरळ उचललं आणि लिस्बन ते व्हिएन्ना चालायला लावलं एवढे शेकडो मैल. तर आत काय होतं त्याच्या? त्यामुळे ती स्त्री असेल, ती छोटी असेल, मग तो हत्ती कसा तयार करायचा हे नंतर आपण बघू. त्यामुळे मग ते झालं. आणि मला असं वाटलं की गीतांजलीला विचारावं. त्याआधी मी गीतांजली बरोबर माझी फार ओळखही नव्हती. हाय हॅलोच्या लेवलचं असेल कदाचित. आणि मला गीतांजली जसं हसते तर मला सारखं असं वाटतं की ते हत्तीच्या तोंडासारखं दिसतं, म्हणून मी गीतांजलीला विचारलं. त्याला नाही आहेत काही. तुला तरी माहितीये काय हो, तुला माहितीये की तू हत्तीसारखी असतेस, त्यामुळे म्हणून निवडलं. त्याला एक ठोकताळे नाही आहेत असं होतं. तू इंट्युटिव्हली असं. आता परत मुद्दा हाच येतो की तू इंट्युटिव्हली ऍक्टर निवडतोस आणि इंट्युशन कॅन गो रॉंग. आणि जरी तुझी ती प्रोसेस आहे की तू 10 दिवस सगळ्यांना एकाच ठिकाणी नेतोस, आणि पण तरी त्यांच्याकडनं काढून घेणं, कारण इतक्या वेगवेगळ्या प्रदेशातून, मानसिकतेतून, कोणी शिकून कोणी न शिकून असे आलेली सगळ्या लोकांना एका प्लेनवर आणणं, त्यांच्याकडनं ते करून घेणं, आपला विचार त्यांच्यामध्ये ट्रान्सफर करणं, हे सांग थोडं कसं करतोस? काय आहे की आता तू जे म्हणतेस ना तेच सगळं मी नाही करत एक्झॅक्टली, की माझा विचार त्यांच्यामध्ये ट्रान्सफर करणं किंवा त्यांच्याकडनं काढून घेणं, हेच नाही होत माझ्या रिहर्सलमध्ये. त्यांना मी फक्त पुश करतो आणि ते काढतात त्यांच्यातलं जे आहे ते, आणि ते मी वापरतो. मला नाही माहिती असतं की मला काय हवंय, म्हणजे मी नाही म्हणत की मला हे द्या, कारण मग ही एवढी वेरिड लोक आलेली आहेत, त्यांच्या कपॅसिटीज वेगवेगळ्या आहेत. कोणी खूप चांगलं नट आहे, कोणी नवीन आहे, कोणी तरबेज आहे. अशा सगळ्या ह्याच्यामध्ये ते काय देत आहेत हे महत्वाचं आहे, रादर देन मला काय हवंय. त्यामुळे त्यांना कधी कधी कॉर्नर करावं लागतं, त्यांना कधी कधी पाठीवरनं हात फिरवावं लागतं. कॉर्नर करावं लागतं मग काय? म्हणजे त्याला नसेल जमत तरी त्या ऍक्टरला पुश करावं लागतं की बघ अजून अजून, हे तर तुझं नेहमीच आहे, हे तर तुझं पहिले इम्पल्सेस आहे, हे नकोयत मला, मला आतलं काहीतरी वेगळं हवंय तू. आणि माणूस आहे ना शेवटी, तो भयंकर कॉम्प्लेक्स असतो, तो काय असं एक ह्याचा नसतो एका सुराचा. तर त्याला ते ढकलावं लागतं एका कोपऱ्यात, आणि मग तो काहीतरी स्वतःच फेकतो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. जसं फॅन्ड्रीचा शेवट होता की त्या मुलाला कॉर्नर केलं जातं आणि मग तो दगड भिरकावतो, तसं त्या ऍक्टरला कधी कधी करावं लागतं. कधी कधी अत्यंत मायेने, अत्यंत प्रेमाने ते करावं लागतं. त्याला विश्वास द्यावा लागतो की बघ काय होतंय ते. कधी कधी ढकलावं लागतं, मगाशी मी म्हटलं तसं. असं सगळं जर केलं तर तो काहीतरी देतो, आणि मग हे सगळी लोक त्यांचं बेस्ट जे आहे किंवा वर्स्ट, त्यांच्यातलं सगळ्यात वाईट काय आहे ते बाहेर काढतात, कधी कधी सगळ्यात बेस्ट बाहेर काढतात, आणि मग त्या सगळ्याचं मिळून आपण ती मोठ बांधतो. पण त्यातला ऑर्केस्ट्रेशन भाग नंतर येतो, ते कसं मेंटेन होतं? पण तुझ्याकडे जर का असतील 20 गोष्टी तर तू 10 त्यातल्या 5 निवडू शकतोस. तर तुझ्याकडे ती लक्झरी आहे की मला 5 गोष्टी निवडायच्या. तू मला हव्या त्या 5 गोष्टी तू दे असं जर म्हणत असलास, जे खूपदा ती प्रोसेस दिसते, तर त्यात काय मजा आहे, म्हणजे मला ते कळू शकत नाही कधी. त्यामुळे तू मला 40 गोष्टी दे, त्यातल्या 2च मी निवडीन. तर तो भाग नंतर होतो, ते डिसिजन्स नंतर होतात. तिथे तो डिरेक्टर खरं तर स्टेप इन होतो. मला असं वाटतं तिथे तो डिरेक्टर बनतो, टू चूज व्हॉट ही वॉन्ट्स ऑर टू डिस्कार्ड थिंग्स. एका सामान्य रिहर्सल प्रोसेसमध्ये युजली असं असतं की निघतच बाहेर 3 गोष्टी, आणि मग ते 3 वापराव्याच लागतात.
तसं नाही करून चालत. त्यामुळे तो डिरेक्टर जे डिसिजन्स घेतो ते नंतर घेतो. आधी ही इज अ फॅसिलिटेटर टू मेक पीपल परफॉर्म, टू गेट द बेस्ट आउट ऑफ देम, टू पुश देम, टू कोक्स देम. तुला त्यांना खूप वेगवेगळ्या पद्धतीनं करावं लागतं. असं काही आल्यानंतर मग खरं तर दिग्दर्शकाची काम सुरू होतं. तर मैं हूं युसूफ आणि मॅथमॅजिशियन हे रिसंट प्रोडक्शन्स आहेत. त्याच्याबद्दल मी कदाचित काही उदाहरणं देऊ शकीन. पण मॅथमॅजिशियन जे होतं ते पुन्हा जे नाटक होतं तो सोलो पीस होता. ते एका युनकचं नाटक होतं, बॅबिलॉनमध्ये सेट होतं. सगळंच त्याच्यामध्ये त्यातही तसंच होतं मला वाटतं. परफॉर्म करणारी मुलगी होती परफॉर्म करणारी मुलगी होती. तर त्यामुळे तो एक मेल जे आहे की प्रोटॅगनिस्ट. मेल प्रोटॅगनिस्ट पण जो आता एक हिजडा आहे असा आहे. पण ते मग जेंडरलेस तयार होत आहे. मग मी का म्हणून पुरुषच वापरू, मग मी हे म्हणून वापरू का? तर ती जी ऍक्टर आहे जी अत्यंत ट्रेंड आहे, NSDची ऍक्टर आहे, स्पीचमध्ये ट्रेंड आहे, बॉडीमध्ये ट्रेंड आहे, तर तिला ते पुश करताना खूप मजा आली आणि तिने ते तसं रेसिप्रोकेट केलं. कारण ते अत्यंत सोलो पीस असल्यामुळे ते वर्बोज होतं. तरी ते वर्बोज न वाटता, स्टोरी टेलिंग न वाटता, हाऊ कॅन आय मेक अ प्ले आउट ऑफ इट, हाऊ कॅन आय क्रिएट दोज मोमेंट्स विच आर नेसेसरी, द ड्रामॅटिक मोमेंट्स. हे करत असताना मेनली माझे इम्पल्सेस तिच्या बॉडीकडे होते आणि व्हॉइसकडे होते. आय वॉज नॉट सो मच कन्सर्न्ड अबाउट हर एक्सप्रेशन्स किंवा व्हॉट शी वॉज टॉकिंग अबाउट. तर ह्याला बिकॉज शी इज अ ट्रेन ॲक्टर, मला असं वाटतं ते ट्रेनिंग पण खूपदा, आय एम नॉट टॉकिंग पर से अबाउट हर, पण ट्रेनिंग घेतो माणूस, पण नंतर जर का ती शस्त्र वापरलीच नाहीत तर ती गंजून जातात आणि आपल्यालाही माहित नसतं की आपल्याकडे ते आहे. तर ती पुन्हा शस्त्र खालून काढावी लागतात, माळ्यावरनं शोधावी लागतात आणि मग त्यांना आपल्याला धार द्यावी लागते आणि मग काहीतरी त्याचा उपयोग होतो. तसं तिच्या बाबत झालं. तसं फॉर एक्झाम्पल जितेंद्र जोशी जो एक अत्यंत प्रतिभाशाली एस्टॅब्लिश्ड असा नट आहे, तो जेव्हा युसूफमध्ये काम करू लागला तेव्हा त्याचा कल हा सगळा शब्दातनं मांडायचं, शब्दातनं बोलायचं हा होता. आणि त्याला खूप वेळ लागला हे समजायला की मला शब्दातनं नको आहे तो अर्थ, मला शरीरातून हवा आहे. तर त्यावेळेस त्याला बरंच पुश करावं लागलं. इट्स वंडरफुल की त्यांनी ते रेसिप्रोकेट केलं. पण खूप ऍक्टर्स असे असतात की जे उलट शेलमध्ये जातात की नाही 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 हे नको, हे आय एम नॉट कम्फर्टेबल, असं असतं. तर तसं होतं काही वेळेला. मग अशाला काय करतोस? पुन्हा मी म्हणलं तसं की एकतर काय ना की तो एक ऍक्टर आहे हे आपण विसरू नाही शकत. ही इज नॉट अ टॉकिंग प्रॉप. जसं हे आता इथे फुलं आहेत, हा सोफा आहे, तसा कसं काय ऍक्टर असेल, ते सेटिंग झालं. पण खूपदा असं होतं की दिग्दर्शन करताना त्यांना एक तो बोलू शकतोय असं एक प्रॉप म्हणून आपण फक्त यूज करतो. तर तसं नाही. तुम्हाला मला भयंकर रिस्पेक्ट आहे ऍक्टर्स बद्दल, कारण व्हॉट दे डू इज फेनॉमिनल. ते आपल्या समोर पूर्ण नागडे उभे असतात, त्यांच्याकडे कुठली अस्त्र नसतं. ते जेव्हा रिहर्सलला उभे असतात ते सगळ्यात वल्नरेबल असतात आणि आपण एखादं काहीतरी रिंग मास्टर असल्यासारखं हास, रड, हे ओरड असं नाही म्हणू शकत. तो ऍक्टर आहे, तो जिवंत व्यक्ती आहे, त्याला आपण रिस्पेक्ट केलं पाहिजे. त्यामुळे त्याला खूप अलगदपणे, कारण त्याला माहीत नसतं आपण कुठे जाणार, त्याला कळत नसतं माझं काय होतंय, मी कसं दिसतोय, मी काय करतोय. त्याला अत्यंत हळू बोट धरून शांतपणे त्याला हे करावं लागतं. नाहीतर मी मगाशी म्हणलं तसं त्याला धप्पा द्यावा लागतो आणि तो पडतो आणि तो स्वतः पोहायला शिकतो. अशा दोन पद्धतीनं ते करावं. पण व्हॉट एव्हर इट इज,
वी हॅव टू रिस्पेक्ट देम. त्यांचं ड्यू आपल्याला हे करावं लागतं. आणि इवन नंतर जेव्हा ते प्रयोग करत असतात तेव्हा दे आर द पीपल हू आर फेसिंग द ऑडियन्स. दे आर द पीपल हू आर ट्राईंग टू, दॅट इज देअर जॉब अनडाउटेडली, पण दे आर द पीपल हू ट्राय टू गो देअर एव्हरी नाईट ऑन स्टेज आणि ट्राय टू बिलीव्ह और मेक पीपल बिलीव्ह की they are doing it for the first time, whereas they have done it for 50 times before in the rehearsal room. ह्याला भयंकर गट्स लागतात. दिग्दर्शकाला गट्स नाही लागत. दिग्दर्शकाचं काम त्या मनाने खूप सोपं आहे. कारण काय, त्याला सगळेजण वाढून ठेवतात आणि त्याला निवडायचं असतं. ते निवडणं कठीण असतं. ते कळलं पाहिजे की काय निवडायचं काय नाही. परंतु त्याचं काम त्या मनाने कम्फर्टेबल असतं. काम खरं तर नटाचं अवघड असतं. लिखित स्क्रिप्टचे, संहितेचे सादरीकरण करतानाचे तुझे काय काय टिपिकल टप्पे असतात? मला असं वाटतं की नाटकामध्ये ती शक्यता असते की एकच संहिता असते जी अनेक पद्धतीनं आपण करू शकतो. आणि अक्षरशः जर का 2 लोकांना सांगितलं की हे नाटक बसवा, त्याला वेगळ्याच गोष्टी खुणावतात. ज्या एका दिग्दर्शकाला वाटेल की हे त्यातलं ड्रॅमॅटिक स्ट्रक्चर आहे, हे त्यातले पॉइंट्स आहेत, मोमेंट्स तयार होतात, जे दुसऱ्या दिग्दर्शकाला वेगळेच वाटू शकतात. परंतु ही सगळ्यात मोठी चूक होऊ शकते जी ही आहे की मला एक छान सुंदर अत्यंत घट्ट संहिता मिळालेली आहे, ती मी माझ्या नटांना पाठ करायला लावणार आहे आणि ती मी सांगेन तिथे उभे राहून ती मोठ्यांदा शेवटच्या रांगेपर्यंत पोचलेल अशा आवाजात म्हणून दाखवा. बाकी सेट वगैरे मी बघतो, काहीतरी एक रंगीत हे तयार करतो, लाईट्स माझे व्यवस्थित असतील आणि काही बेसिक संतूर आणि बासरी, पियानो असं मी हे करून ते उत्तम नाटक सादर करू शकतो. नाही, तिथे मुद्दा खरा सुरू होतो की तुला त्यातलं काय दाखवायचंय आणि कसं दाखवायचंय. त्यातलं व्हिज्युअल हे जर का आपण नाकारत असू तर एकतर म्हणजे ते अनजस्ट आहे, पण आपण करंटे पण ठरतो. कारण काय, एवढ्या पॉसिबिलिटीज असताना आपण काही करत नाही आहोत. तर आता ह्याच्यामध्ये मग अनेक गोष्टी आहेत की नेपथ्य, संगीत, प्रकाशयोजना या महत्वाचे हे टप्पे असतात आणि वेशभूषा. त्याच्याबद्दल विस्तृत सांगशील तू केलेल्या प्रयोगांविषयी? काय होतं की नेपथ्य म्हणजे माझ्या बाबतीतच फक्त मी सांगू शकतो, पण मला खूप वेळेला माझी जर का सगळी नाटकं काढून मिळते त्यामध्ये अनेक वेळेला स्टेज बेअरच मी वापरतो. एम्प्टी स्टेज असतं, त्याच्यामध्ये काहीच नसतं. प्रॉपर्टीज महत्वाच्या असतात मला, पण बेअर स्टेज असतं. हे अत्यंत म्हणजे माझं त्यात हेच नाही, ते सगळं पीटर ब्रूक या महान दिग्दर्शकाचं ते सगळं सांगणं आहे की त्या एम्प्टी स्पेसचं महत्व काय असतं. आणि ती एकदा ती पोकळी आपल्याला कळली की ती पोकळी बहुअंगी असते, त्याच्यामध्ये मिलियन पॉसिबिलिटीज असतात. म्हणजे जसं आपण फॉर एक्झाम्पल जी गंमत बघतो की समजा बाबा बालगंधर्वला 3 नाटकं आहेत, 12, 3, 6ला, आणि तीच चौकट म्हणजे जी काही 30x40ची चौकट असेल, वेगळे प्रेक्षक किंवा तेच प्रेक्षक जरी बसले तरी दुसरं नाटक होतं तर वेगळंच तयार होतं. त्याच्यामध्ये एक काहीतरी जुना वाडाच तयार होतो. पुढचं नाटक होतं त्याच्यामध्ये एक फ्लॅटच तयार होतो. त्याच्या पुढचं नाटक असतं त्याच्यामध्ये एक रेल्वे स्टेशनच तयार होतं. ही ज्या त्या रंगभूमीची ताकद आहे, त्या पोकळीची ताकद, तुम्ही तिथं जे काही तयार कराल ते, आणि ही ताकद मल्टीफोल्ड वाढते जेव्हा तिथं काहीच नसतं. जेव्हा तिथं काहीच नसतं तेव्हा ते त्या क्षणी आपला दादरचा प्लॅटफॉर्म काहीही न वापरता दादरचा प्लॅटफॉर्म पण असू शकतो, ताजमहल पण असू शकतो आणि काश्मीर सुद्धा असू शकतं आणि कुठलं तरी खेडेगाव पण, काही न वापरता. जर का प्रेक्षकांना पहिल्या ह्याच्यात तो विश्वास बसला की हा ताजमहल आहे, तर काहीही न वापरता 3 तास तो या बिलीफ मध्ये असू शकतो की हे तर ताजमहल आहे, मला दिसतोय.
आणि ही ताकद असते, ही समजायला पाहिजे. त्यामुळे मी बहुधा ते रिकामं ठेवायचा माझा प्रयत्न असतो. काही ठिकाणी मी अत्यंत इलॅबरेट सेट्स पण केलेले आहेत. मग ते गजब सारख्या नॉन रिअलिस्टिक नाटकामध्ये सुद्धा अत्यंत इलॅबरेटिव्ह सेट्स आहेत माझ्या, पण त्याच्यामध्ये मग विचार ते करावा सुद्धा लागतो. इलॅबरेट असले तरी ते सिम्बॉलिक आहेत, म्हणजे ते बरोबर, मग तेच मी म्हणतो की ते रिअलिस्टिक केले की वेगळे होतात आणि तू त्याला Suggestive आहेत, ओपन ठेवलं असतं त्याच्यामध्ये शक्यता वाढतात, असं होतं. पण मला फॉर एक्झाम्पल गजब कहाणीमध्ये मला माहिती होतं की माझ्याबरोबर गीतांजली कुलकर्णी हत्तीचं काम करते, जी आहे एवढी 5 फूट 2 इंच, अत्यंत फ्रेल आहे. हिला कसं हत्ती, तर मग मला हत्ती मी सेटमध्ये तयार करू शकतोय का, की जो सेट इममुवेबल वाटेल, हत्तीसारखा प्रचंड वाटेल, मोठा वाटेल, असं होऊ शकतंय का. त्याच्यामध्ये खाणे तयार केले होते, जसं कॉमिक बुकमध्ये आपण छोटे ते कॉमिक्सचे हे असतात तसं ते तयार होईल का. अत्यंत कॅरिकेचरिश लोकांचे इकडे होतं, इकडे होतं, इकडे होतं, इकडे होतं, जसं कॉमिक्समध्ये होतं तसं करता येईल का. असं काहीतरी मला एक ओपन सेट हवाय की जो त्या क्षणी जहाज होईल, जो त्या क्षणी महाल होईल, जो त्या क्षणी आल्प्सचे पर्वत होईल. तर हे मी करत होतो. अशा पद्धतीनं तो विचार चालला होता. युसुफ सारखं नाटक की जे नाटकच मुळात पॅलेस्टाईन बद्दल आहे, इस्रायल बद्दल आहे, जे त्या लँड बद्दल आहे, ज्या लँडमध्ये ती लोक आहेत, त्या लँडचं काय झालं हे, तर त्याच्यामध्ये मी सेट वापरून काहीच मिळवणार नाही. त्याच्यामध्ये तो मोकळा लँडच दिसला पाहिजे, त्याच्यामध्ये काही असता कामा नये. तर तसा तो विचार होतो. माझे काही बंदिश आहे, छोट्याशा सुट्टीत आहेत, अशी काही नाटकं ज्याच्यामध्ये अत्यंत इलॅबरेटिव्ह रिअलिस्टिक सेट्स तयार झाले. बंदिशमध्ये तर हॉल, किचन, बेडरूम असं सगळं होतं, सगळं एकाच वेळेस. किचनमध्ये ऍक्च्युअल नाटकामध्ये डोसे तयार केले जायचे लाईव्ह, ज्याचा वास लोकांना यायचा, जे दिसायचे माझ्यासमोर डोसे करत, इतक्या रिअलिस्टिक लेवलला आपण केलंय. त्यामुळे हे आहे. पण पुन्हा तेच की ते नाटक मला सांगतं, ते नाटक सजेस्ट करतं. मी नाही सांगू शकत की हे पाहिजे. आणि ते काही वेळेला ऑब्व्हियसली ते आधी ठरलं जातं, म्हणजे ते डोक्यात असतानाच वाटतं की हे मी असं करतो. काही वेळेला त्याला मग जर का नसेल असं दिसत, तर मग वाट पाहावी लागते ते सजेस्ट करायची. एक दिवस ते सांगतं की हे जास्त बरोबर आहे असं, पण त्याला तुम्हाला वाट पाहावी लागते. मग तुम्ही बळजबरी करून नाही होत, असं होतं. तसं प्रकाश योजना करताना माझ्याबरोबर फॉर्च्युनेटली प्रदीप वैद्य नी माझे सर्व नाटकांचं आत्तापर्यंत प्रकाश योजना केली, जे काही 30-35 नाटकं. तर प्रदीपचं पण तोच आउटलुक आहे की आपण काय दिसवावं ह्यापेक्षा काय झाकावं हे बघूया. हे जरा सांग ना थोडं. त्यामुळे मला जर का मी सगळं दिसणार असेल तर आपण जे मगाशी म्हणलं, जो ताजमहल आणि दादरचे, ते नाही तयार होणार. तुला त्यांना अमुक झाकायला पाहिजे, ते नाही दिसलं पाहिजे, तर एक छोटं काहीतरी मला दिसतं. असं प्रदीपचा अप्रोच आहे, जो आमचा डेव्हलप झाला एकमेकांबरोबर, एक ट्रस्ट तयार झालेला आहे. त्यामुळे प्रकाश योजना ही राईट स्टेज, लेफ्ट स्टेज, सेंटर स्टेज, एक फूट खाली की ज्याच्यामध्ये येऊन आपण मोनोलॉग म्हणू शकतो किंवा आलाप मागे सुरू होईल, अशा पद्धतीचं अत्यंत उत्कट काहीतरी पॅसेज म्हणू शकतो. आणि एक मधला स्पॉट आणि एक लाल स्पॉट लागतो ज्याच्यामध्ये काहीतरी भडक आपण इमोशनल हे करतो. तसं नसू शकते प्रकाश योजना. प्रकाश योजना तुम्ही जे मोमेंट्स तुमच्या नाटकात तयार केलेले आहेत, संहितेच्या पलीकडे जाऊन, काही वेळेला संहिता सजेस्ट कर, त्या मोमेंट्सना प्रकाशमान करायचं आहे. राईट. तर ते एक वेगळं टास्क आहे. इट इज अ हायली टेक्निकल स्किल्ड जॉब. इट इज व्हेरी इम्पल्सिव्ह. तुला कुठल्या ह्याच्यामध्ये रंग वापरायचे आहेत आणि कुठल्या नाटकामध्ये एकही रंग नकोय, मला तोच हे हवाय. कुठल्या नाटकामध्ये तो पांढरा व्हायला पाहिजे, तो मला जो पिवळा टंगस्टनचा जो रेग्युलर थिएटर लाईट तो नकोय मला.
मला पांढरा शुभ्र लाईट हवा आहे. तर हे तुम्हाला चॉईसेस असतात आणि हे चॉईसेस दिग्दर्शक करतो. दिग्दर्शक हे नाही सांगत की हे करा. दिग्दर्शक चॉईसेस करतो की अच्छा हे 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 आहे, मग हे करूया आपण. पीटर ब्रूकचं एक उदाहरण आहे जे मला वाटतं कदाचित हे सगळं जास्त योग्य पद्धतीनं आणि अत्यंत प्रिसाइजली सांगू शकेल, की तो म्हणतो की आपण जसा मासेमार असतो आणि तो ते जाळं समुद्रात टाकतो आणि तो ते सगळं जाळं ओढतो आणि त्याच्यामध्ये अनेक मासे असतात, ज्याच्यामध्ये काही अत्यंत रंगीत मासे असतात जे दिसायला अत्यंत सुंदर असतात, परंतु ते विषारी असतात. काही असतात की जे दिसायला अत्यंत घाणेरडे दिसतात, परंतु ते सगळ्यात चविष्ट असतात. काही वेळेला उलट होतं, सुलट होतं. छोटे मासे असतात, मोठे मासे असतात. आणि या सगळ्यामध्ये क्वचितच 10 वर्षात एकदा जेव्हा तो जाळं टाकतो तेव्हा त्याला एक सोनेरी मासा मिळतो. असं तुम्हाला कळलं पाहिजे की यातला कुठला मासा मी ठेवायचा आहे. ते आपल्याला सगळं मिळालंय म्हणजे ते आपण सगळं ठेवलं पाहिजे असं नाही. त्यातला विषारी काढून टाकता यायला पाहिजे. नको असेल ते बाजूला सारता यायला पाहिजे. मग कळतं आपल्याला काय हवंय. फक्त रंगभूमीवर काम करताना मुद्दा हा असतो की त्या दिग्दर्शकाला आणि नटांना सुद्धा दरवेळेस ते जाळं टाकून प्रयत्न हा करायचा असतो की सोनेरी मासा हाती लागेलच. हे कठीण. म्युझिक बद्दल सांगतो. म्युझिकचं खूप ऑनेस्टली आता खूप लोक वेगवेगळा विचार करतायत. देर इज अ टर्म नाव कॉल्ड ॲज साऊंड डिझाईन, जे आपल्याकडे खूप वर्ष लॅकिंग होतं. पण आता संगीताच्या पलीकडे जाऊन विचार करतायत लोक. आणि मगाशी मी जे काहीसं हेटाळणीपूर्वक जे म्हटलं की ते तंबोरा, तानपुरा, बासरी वगैरे, मी इतकं डेरोगेटरी मला नाही म्हणायचंय, पण मला असं वाटतं की ती इमोशन फक्त हायलाईट करण्याकरता आपण संगीत वापरतो, तर तसा त्याचा वापर नाही आहे. ती एक जागा तयार करण्याकरता, ती स्पेस जास्त मिनिंगफुल बनवण्याकरता, तुम्हाला त्या बिलीफमध्ये नेण्याकरता साऊंड वापरला जाऊ शकतो, जो आम्ही खूप वेळेला प्रयत्न करतो. फॉर एक्झाम्पल उणे पुरे शहर एक सारखं नाटक होतं ज्याच्यामध्ये सगळं फक्त शहराचा साऊंडस्केप होता, की ते शहर उभं राहील फक्त आवाजातून, संगीतातून नाही, असा प्रयत्न होता. युसुफला अनेक अर्थानी अत्यंत पॅलेस्टिनियन म्युझिक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होतं. असं प्रत्येक वेळेस ते आम्ही वेगळं प्रयत्न करत असतो. गजबमध्ये पण बरेच वेगवेगळ्या प्रकारची वाद्य वापरली गेली. बरोबर. तर हे सगळं होतं. मॅथमॅजिशियन मध्ये खूप त्या व्यक्तीला अनेक आवाज ऐकू येत असतात, तर त्या आवाजांचा सगळा तो कोलाहल होता. पण दॅट इज अ कोलाज. तो नॉईज नसू शकतो, तो डिझाईन्ड एक हे असतो. त्यामुळे ह्या काही गोष्टी आता सुरू झाल्यात. साऊंड डिझाईन सुरू झालंय. आता सेटवाला किंवा नेपथ्यवाला वेगळा असतो, पण एक सिनॉग्राफर जोडला गेलेला आहे. भारतामध्ये जे काम चाललंय, बाहेर तर 100%, पण एक सिनॉग्राफर आता काम करू शकतो. तो अख्खं नाटक तो डिझाईन करतो. तो ही इज ऑलमोस्ट विथ द डिरेक्टर थ्रू आउट, आणि हू मेक्स चॉईसेस नॉट जस्ट विथ द सेट बट हाऊ इज द व्हिज्युअल लँग्वेज ऑफ द प्ले. तुझ्याकडे आहे असं सिनॉग्राफर? माझ्याकडे नाही आहे अनफॉर्च्युनेटली. मला ते करावं लागतंय माझ्यासाठी, पण मला खूप आवडेल एका सिनॉग्राफर बरोबर काम करायला. खूप ठिकाणी आता ड्रॅमेटर्ज वापरला जातोय. ह्या सगळ्या नवीन पोस्ट तयार होत आहेत. म्हणजे काय? ड्रॅमेटर्ज खूप जास्त स्क्रिप्ट वर त्या डिरेक्टर बरोबर काम करत असतो. ही इज नॉट द रायटर. ही इज अ पर्सन हू वर्क्स ऑन द स्क्रिप्ट. ही इज अ पर्सन हू इज रिस्पॉन्सिबल फॉर एडिट्स. He is a person who is responsible to point out to the director that the text is suggesting this and this is suggesting something else. So do you want that unison or do you want it to be playing against the text? आपण हे
आणखीन कसं करू शकतो. एडिटचा मुद्दा फक्त वाक्य कापणं नसतं, हा भाग उचलून दुसरीकडे टेकणं, हा इकडे ठेवणं, हा असतो. हे खूप काम ड्रॅमेटर्ज करतो. हे सगळे रोल्स तयार होत आहेत. पुन्हा तेच की आपल्याकडे एवढं अजून त्याला ऍक्सेप्टन्स नाहीये. कारण पण एक आहे की दिग्दर्शकाला सगळं माहिती असतं, तर ते नसतं. हे सगळी लोक येत असतात आणि आत्ता आम्ही एक जे F1105 नावाचं नाटक केलं, आशुतोष पोद्दारनी लिहिलेलं नाटक आहे. त्याच्यामध्ये आशुतोष सुद्धा रिहर्सल रूममध्येच असायचा आणि तो तिथे सीन्स तयार करायचा. जे इम्प्रोव्हायझेशन्स बघायचा त्यातून तो त्याच्याकडे त्याची संहिता होतीच आणि जीच आम्ही करत होतो. परंतु जे काही समोर चाललंय त्याप्रमाणे तो संहितेमध्ये आवश्यक बदल करत होता. तो तेवढा ओपन होता, तेवढा त्याचा दृष्टिकोन ओपन होता की हा तुम्ही जे करताय तेही मी वापरू शकतोय. पण ऑब्व्हियसली त्याला एका लेखकाची सवय, एक बुद्धिमत्ता, हे सगळं वापरून तो ते करत होता. सो इट वॉज अ कोलॅबरेटिव्ह process. Yusuf was a collaborative process. मॅथमॅजिशियन वॉज अ कोलॅबरेटिव्ह प्रोसेस, ज्याच्यामध्ये नट पण तितकंच देतोय, दिग्दर्शक तितकं, टेक्निशियन्स तेवढंच देत आहेत, बॅकस्टेजची लोक तेवढंच देत आहेत आणि नाटक तयार होत आहे. नाहीतर जे आहे की लेखकाने त्याच्या घरात टेबलावर लिहिलेलं नाटक दिग्दर्शकाच्याकडे येतं, जो नट पाठ करून बोलतात आणि नाटक होतं. हे चाललं बरीच वर्ष. आपल्याला आता कोलॅबरेशनची गरज आहे, तरच काहीतरी नवीन निर्माण होईल, मला असं वाटतंय. मोहित, तुझ्या बोलण्यामध्ये बऱ्याचदा व्हिज्युअल लँग्वेज ही संज्ञा आतापर्यंत आली आणि अनेक दिग्गज त्याच्याविषयी आवर्जून बोलतात की तू त्या बाबतीत वेगळे प्रयोग करतोस आणि डिफरंट. त्याविषयी सांग की काय व्हिज्युअल लँग्वेज म्हणजे काय? एक कॉन्शियस एफर्ट माझ्याकडनं हा होतो की द टेक्स्ट इज नॉट एव्हरीथिंग. त्यामुळे मग आय हॅव टू सर्च फॉर मीन्स ज्याच्यातनं मी हे नाटक किंवा हा मोमेंट मी जास्त चांगल्या पद्धतीने एक्सप्रेस करू शकेन. आणि मग काही वेळेला टेक्स्टची गरजच उरत नाही आणि आपण ते व्हिज्युअली ते सांगतो, व्हिज्युअली नरेट करतो. ज्याला प्रॉब्लेम हा येतो की आपल्याला जे बॅगेज आहे की मराठी रंगभूमी ही शब्दप्रधान आहे अशी, पण मला असं वाटतं इट इज इम्पेरेटिव्ह टू एक्सप्रेस इन अ व्हिज्युअल लँग्वेज. नाहीतर इट वुड बी अ रेडिओ प्ले, जे मी डोळे बंद करून सुद्धा जर ऐकत असेन आणि मला ते तेवढंच समजत असेल, त्या पलीकडे आहे ना हे माध्यम. तर त्यामुळे त्या सगळ्याला एक्सप्रेस करण्याकरता मग त्यामध्ये काय येतं तर रंग येतात, त्यामध्ये एक बॅलन्स येतो, होमोजिनिटी येते, हे सगळं. मग हे मला खूपदा चित्रकलेतून सापडतं. मी काही चित्र काढू शकत नाही, परंतु मी चित्र बघू शकतो, त्यांचा अभ्यास करू शकतो, त्यांना समजू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते अनुभवू शकतो. आज कुठल्याही एका ज्येष्ठ चित्रकाराचं चित्र बघताना मी दीर्घ काळ मी त्यामध्ये राहू शकतो आणि तिथे मग कळतं की रंगसंगती कशाला म्हणतोय. म्हणजे नुसतं निळ्या रंगात जरी चित्र असेल तरी त्यात काय आहे, त्याचा बॅलन्स त्या चित्रकारांनी कसा साधला आहे, त्यातून काय म्हणून पाहतोय. तर हे सगळं. आणि मग हे जे टेक्निकल एड्स माझे जे आहेत, मग नेपथ्य असेल, प्रकाशयोजना असेल, वेशभूषा असेल, संगीतही असेल, तेही त्या व्हिज्युअल लँग्वेजचा भाग बनतं. आणि काही वेळेला असे क्षण तयार होतात की ज्याच्यामध्ये हे सगळं सांगायला मला खरं तर त्या एका व्हिज्युअलची मदत होते, रादर देन 2, 4, 6 पॅरेग्राफ्स. तर ते तयार होतं आणि मला असं वाटतं ते गरजेचं सुद्धा आहे आत्ता. कारण काय, आपलं दररोजचं आयुष्य हे अत्यंत आता व्हिज्युअली स्ट्रॉंग झालंय. आज आपण म्हणजे आत्ता आपण जेवढ्या इमेजेस बघत असतो सतत, तुम्ही इंस्टाग्रामवर जात असता, तुम्ही पटा स्क्रोल करताना तुम्ही एक दिवसातनं 100 वेगळे फोटो बघत असता. तुम्ही आत्ता टी व्हीवर बघत असता तेव्हा सगळं
चित्राच्या माध्यमातून तयार होतं. तर मी खूपदा असं होतं की एक अत्यंत सुंदर चित्रपट जर असेल तर तो जर का मी म्यूट केला आणि सबटायटल्स नसले तरीही मी त्याची एक लँग्वेज फॉलो करू शकतोय का, तर तसं नाटकात का नाही होणार, तर होऊ शकतं. फक्त एक माझ्या बाबतीत तर त्या बाजूनी मी व्हिज्युअली विचार करतो. फक्त एक आहे की मी आजपर्यंत शब्दविरहित नाटक नाही करू शकलोय. कारण मग मी सुद्धा एका काय म्हणू आपण त्या शब्दप्रधान ह्याचा मी पण भाग आहे आणि मला ते महत्वाचे वाटतात. मला अजिबात असं वाटत नाही की शी कशाला वर्बोज नाटक, शी किती घाणेरडं आहे मराठी हे, असं नाही वाटत मला. अँड दॅट इज द ट्रेडिशन दॅट हॅज कम टू अस. पण मला असं वाटतं की दे नीड टू बी ऑल्सो एक्सप्रेस थ्रू व्हिज्युअल मीन्स, फक्त बघून सुद्धा. तो भाग मला खूप आवडेल की वर्डलेस नाटक करणं, पण इट इज अन एक्स्ट्रीमली डिफिकल्ट प्रॉपोजिशन. कारण काय मे बी माझं अपब्रिंगिंग त्या पद्धतीनं झालंय. तर तो भाग त्यामध्ये येतो. मोहित, तू ज्या प्रकारचे प्रयोग केलेस, ज्या प्रकारचं थिएटर केलंस, असं जे काही जण पाहणाऱ्यांना वाटत असेल की मला हे असं काहीतरी करायचंय, तर त्यांच्यामध्ये काय बेसिक क्वालिटीज असायला पाहिजेत आणि काय कल्टिवेट करायला पाहिजेत त्यांनी? मला असं वाटतं दिग्दर्शन करणं ही तशी थोडी इंटँजिबल गोष्ट असते, परंतु ती शिकता पण येते. देर इज अ क्राफ्ट दॅट हॅपन्स. एव्हरीथिंग इज नॉट इंट्युटिव्ह, एव्हरीथिंग इज नॉट गट फिलिंग. त्याला एक जोरदार क्राफ्ट असते, ज्याचे अनेक दिग्दर्शक आहेत ज्यांनी अनेक लिहून ठेवलंय, बोलून ठेवलंय, त्यांच्या कामातनं ते दिसतं. ती क्राफ्ट मला वाटतं जरी ती क्राफ्ट प्युअरली क्राफ्ट म्हणून वापरायची नसेल तरी ते समजून घ्यावं लागेल. देर आर व्हेरी सिम्पल टूल्स ऑल्सो टू अंडरस्टँड की कसं आपण हे कंडक्ट केलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे आत्ता काम करत असलेले काही लोक मला इंटरेस्टिंग वाटतात, त्यांचं काम इंटरेस्टिंग वाटतं. त्यामध्ये आपण असं म्हणू ते फिअरलेसनेस महत्वाचं आहे की मी हे जे सगळं करू पाहतोय, हा सगळा जो घाट घालतोय तो फेल होऊ शकतो. ते मला वाटतं सगळ्यात पहिलं क्वालिटी असू शकते की हे फेल होऊ शकतं. सगळं वर्क होईल असं नाही आहे आणि तुम्हाला हे समजलं पण पाहिजे की काय फेल झालंय, तर पुढच्या वेळेस तुम्ही ते मॉडिफाय करू शकता. अवॉइड नाहीच करू शकत कधी, पण ते करू शकता. आणि मला वाटतं की बिकॉज इट कॅनॉट ऑल्सो गो बाय बुक, म्हणजे बाय वर्ड की हे असंच केलं पाहिजे, त्यामुळे तुम्हाला त्या प्रक्रियेला तेवढं ओपन राहायला पाहिजे, तेवढं स्वतःला सबमिट करायला पाहिजे. आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मग ती उरते की ऑब्झर्वेशन. मला वाटते की, आणि हे नटांना सुद्धा आहे, हे दिग्दर्शकाला सुद्धा आहे, पण आत्ता आपण तो भागच आपल्या आयुष्यातून पूर्णपणे काढून टाकलाय जवळजवळ. आपण गाडी चालवताना सुद्धा आपल्याला इथून तिथे जायचं असतं, फक्त मध्ये काय ते आपण नाही बघत, आपल्या लक्षातही राहत नाही की काय आहे मध्ये. आपण झाड नाही बघत, आपण आकाश नाही बघत, आपण साऊंड ऐकत नाही, आपण चित्र पाहत नाही, आपण नृत्य पाहत नाही. तर थिएटर हे इज अ बास्टर्डाइज फॉर्म. इट इज नॉट अ प्युअर फॉर्म. इट नेवर वॉज. संगीत हे प्युअर फॉर्म आहे, तुमचं नृत्य हा प्युअर फॉर्म आहे, आर्ट प्युअर फॉर्म आहे, आणि नाटक ह्या सर्व फॉर्म्सना एकत्र करून तयार झालेला फॉर्म आहे. त्यामुळे असं नाही होऊ शकत की तुम्ही नाटकाचे दिग्दर्शक आहात पण तुम्ही नृत्य पाहतच नाही. हे ना, डान्समध्ये काय ठेवलंय, तुम्हाला चित्रकला काय, ते खूप बोर असतं बाबा, कविता तर मला समजतच नाहीत, असं कसं असेल? ह्या सगळ्यांचं जर तुम्हाला भान असेल, अभ्यासही नाही म्हणत मी, भान असेल तर ते तुमच्या कामात उतरतं. आणि हे ऑब्झर्व करायला पाहिजे की काहीतरी मला बघत असताना त्या नर्तिकेनं जी गिरकी घेतली तेव्हा ते कथकच्या कोडिफिकेशनमध्ये त्याचे वेगळे असेल, पण मला त्यामधनं काय झालं,
आणि काहीतरी माझं फिरलं आणि हे मला माझ्या नाटकामध्ये ह्या अमुक एक प्रसंगी वापरायचं आहे. मला मी ती गिरकी नाही वापरणार, मी परसे नाही वापरणार, पण जे झालं ते मला हवं आहे. ते इंटँजिबल असतं खूपदा. ते चित्र बघताना मला जे झालं, मला जे जाणवलं ते मी कसं मांडणार आहे, तो विचार व्हायला पाहिजे. आज मला साध्या साध्या गोष्टी खूप बोलत असतात खरं तर ते मांडलं पाहिजे. आज मी जेव्हा बाहेर जातो कुठे मोठमोठ्या म्युझियम्समध्ये, तेव्हा लोक चित्र नाही पाहत, असं होतं. लोकांना सेल्फी काढायचा असतो त्याच्याबरोबर, असं होतं. की व्हॅन गॉगचं चित्र बघतात तर ते आधी सेल्फी करतात की मी व्हॅन गॉगचं चित्र आज बघितलं, हे मला सगळ्यांना सांगायचं आहे. पण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते व्हॅन गॉगचं चित्र बघतच नाहीत. त्यांना समजतच नाही की आत्ता काय झालं माझ्यासमोर या 2x2च्या छोट्याशा ह्याच्यात सगळं माझं जग फिरलं. हे होतच नाहीये. ते व्हायला तेवढं ऑब्झर्व करायला पाहिजे. स्वतःला ती जागा, ती स्पेस द्यायला पाहिजे, ते फ्रीडम द्यायला पाहिजे. नाहीतर ह्या सगळ्या रेसमध्ये आपण खूप मागे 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 पडत जाऊ. असं आणि अत्यंत एकलकोंडी आयुष्य आपण जगू. आणि जर ते जेवढं हे असेल, कॉन्ट्रॅक्टेड असेल, तितकंच तुमची कला आणि तुमचं हे असेल. त्याला एक मोकळी वाट करून द्यायला पाहिजे. हा विचार करता यायला पाहिजे. तर या सगळ्या प्रवासामध्ये तुला काय जाणवतं की समाधान नक्की कशात आहे? का तू असमाधानीच आहेस काय? नाही, मला वाटतं कोणाला समाधान असू शकत नाही. मला वाटतं फारच रेअर आहे हे. आणि म्हणजे हो, नाही, मला नाही वाटत समाधान कोणाला असेल. हा, म्हणजे काही गोष्टींबद्दल प्राऊड वाटत असणार की हा, हे मी केलं. काहीतरी एखादी गोष्ट असते की जी अरे हे झालं असं. तुझी काय? नाही, माझ्याकडे मे बी नाही आहे अजून. मला काही काही क्षण वाटतात, म्हणजे कुठल्या कुठल्या नाटकांमध्ये काही क्षण तयार होतात जे मला वाटतं की हे किती छान झालंय. छान झालंय म्हणजे सुंदर असं नाही की हा, हे मला मिळालंय. पण मला माझं सलग नाटक पाहत असताना सुद्धा भयंकर तीव्र त्रास होत असतो. कारण मला दिसत असतं की मी हे इथे कामच नाही केलंय, मी इथे आळशीच राहिलो, हे मला दिसतंय, अजूनही दिसतंय, पण हे मी नीट करत नाही आहे. आणि हे मध्येच एक असा काहीतरी छोटासा, अत्यंत छोटासा एक ब्राईट स्पॉट येतो की हा, तिथे वाटतं की हा, हे झालं. असे काही मुद्दे येतात. परंतु समाधान नाही मिळालं याचं आणखीन एक आहे की तेवढं कामच करत नाही आहे का, किंवा काही गोष्टींमध्ये उतरतच नाही आहे का मी. जसं आज एवढी 30 नाटकं झाली पण मी एकही शेक्सपियरचं नाटक नाही केलं. कधी करणार मी? मला कायमच असं वाटतं की माझ्यात ती हिंमतच नाही आहे शेक्सपियर करण्याची. माझी हिंमतच नाही आहे बेकेटची नाटकं करण्याची. मला भयंकर इच्छा आहे की मला एक बेकेटचं नाटक करायचं आहे, एक तरी शेक्सपियरचं नाटक करायचं आहे. पण मी धजावतच नाही आहे. मी म्युझिकल नाटक कधीच केलं नाही आहे. कारण मला साऊंडचा सेन्स असला तरी म्युझिकचं मला असं वाटतं की मला नाही आहे सेन्स, आणि त्यामुळे मला करायला पाहिजे. मी एकही लोककलेचं धरून केलेलं नाटक नाही, कुठलाही एक प्युअर फॉर्म एक्सप्लोर केलाय असं केलेलं नाही आहे. एक मेजर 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 रिग्रेट हा आहे की लहान मुलांसाठी काम केलेलं नाही आहे. हे व्हायला पाहिजे असं होतं, पण फॉर सम रिझन ते होत नाही आहे. तर त्यामुळे ह्या सगळ्या जर इतक्या गोष्टी खुणावत असतील तर समाधान मिळणं कठीण आहे असं मला वाटतं, की शक्य नाही आहे असं. आणि आपण खूप लवकर समाधानी होतो, खूप लवकर नॉस्टॅल्जिक होतो की हे झालंय ते. आणि तिथे खरं तर आपण अडकलो आहोत सगळेजण. आपल्याला त्या नॉस्टॅल्जियामध्ये रमायला आवडतंय. आत्ता मी जे काही चित्रपट बघतोय तेही इनफॅक्ट नॉस्टॅल्जियाला अजून कुरवाळत बसलेले आहेत. आपण अजून आपलं नॉस्टॅल्जिया ग्लोरीफाय करत हे आहे. बसलोय. तर त्यातून बाहेर पडलं पाहिजे. आणि मला एक वाटतं की
आपली परंपरा जी आहे मराठी नाटकाची ती एवढी मोठी आहे, ती एवढी म्हणजे रिच आहे आणि पण ती परंपरा आहे. त्याला एका पॉइंटला तुम्हाला ती बॅग काढून ठेवायला पाहिजे, नाहीतर तुमचे खांदे मोकळे होणार नाहीये. त्याच्यातनं दबत जाऊन किती दबणार आहोत आपण. हो, अत्यंत चांगले नट निर्माण झाले, अत्यंत चांगले दिग्दर्शक तयार झाले, लेखक तर आपल्याकडे आहेतच. पण अजून किती काळ आपण तेंडुलकर, एलकुंचवार, आळेकर त्याच फॉर्ममध्ये, त्यांच्या फॉर्ममध्ये नवीन लोक लिहिणार आहेत. ती लोक ग्रेटच होती आणि त्यांनी ग्रेट काम केलेलं आहे. पण त्याच्या पुढेपेक्षा वेगळं पण जायला पाहिजे. आपण त्याच्यामध्ये नाही अडकून चालणार. किती काळ आपण कशा विजया मेहता ग्रेट आहेत, कसे सत्यदेव दुबे ग्रेट आहेत, अनडाऊटेडली ग्रेट आहेत. पण तुम्हाला पण तुमची भाषा शोधावी लागेल ना. तुम्हालाही काहीतरी नवीन करावं लागेल. तर ते बॅगेज काढून टाकलं पाहिजे आणि ते बॅगेज आपल्याकडे मराठी माणसाकडे स्पेशली खूप आहे आणि त्यात संगीतही आहे, त्यात हे पण आहे, त्यात लेखन पण आहे. ते आपल्याला एका पॉइंटला विथ रिस्पेक्ट काढून टाकलं आलं पाहिजे. ते करायचा सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे, तर काहीतरी नवीन वाट सापडेल. थँक्यू मोहित. आणि तुला जे आता वाटतंय हे करायचं राहिलंय, ते करायचं राहिलंय, ते तुला लवकरच खुणावू दे आणि तू अजून काहीतरी छान छान आम्हाला देत राहूस आणि आम्हाला तुझे सगळे प्रयोग पाहायला मजा येत राहतेच आणि येत राहील. सो तुला खूप शुभेच्छा. आणि ज्यांना काहीतरी वेगळं करायचंय, शोधतायत, चाचपडतायत, त्यांच्यासाठी हा आजचा इंटरव्ह्यू हा खचितच इन्स्पिरेशनल असणार आहे. आणि रंगपंढरीतर्फे मी तुझे मनापासून आभार मानते. थँक्यू सो थँक्यू.